afternoon, students. This is your teacher Shraddha. Today we will learn living words adaptation and classification. In that, you have to always remember the adaptation is not a sudden process, it is a gradual and a continuous difference in the structure and appearance of a present day animals and animals of a thousands of years ago are the adaptation that occurs according to prevailing condition. It is our duty to conserve its diversity. याचा अर्थ असा होतो की अनुकलन ही लगेच होणारी प्रक्रिया नाही, ही प्रक्रिया निरंतर असते, म्हणजे कंटिन्युअस चालू असते. हजारो वर्षापूर्वी अस्तित्वात असलेले प्राणी आणि आजचे प्राणी यांच्या शरीरात दिसणारे बदल हे परिस्थितीनुसार झालेले अनुकूलन आहे. हे वैविध्य जपणे आपले कर्तव्य आहे. Now we will see the Darwin's theory of evaluation. Charles Darwin is a biologist, studies numerous types of plants and animals, and suggested that only those organisms are likely to survive which can best adapt themselves to a changing environment. This is called the theory of survival of the fittest. This is Darwin's first principle. चार्ल्स डार्विन या जीवशास्त्रज्ञाने अनेक प्रकारच्या प्राण्यांचा आणि वनस्पतींचा अभ्यास केला की जे सजीव त्यावेळच्या पर्यावरणात जगण्यास सर्वात जास्त सक्षम असतात तेच सजीव जिवंत राहू शकतात. If an organism is born with a new beneficial characteristics and is able to survive, this change is prevalent in the next generation. This is Darwin's second principle and is called the theory of natural selection. म्हणजेच एखादा सजीव त्याला फायदेशीर ठरणारे एखादे वैशिष्ट्य घेऊन जन्माला आला व टिकू शकला तर त्याची पुढील पिढी त्याच्यासारखीच बनते. यालाच डार्विनचा दुसरा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत असे म्हणतात. प्लांट्स, ॲनिमल ह्यांचे क्लासिफिकेशन म्हणजे क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. व्हाय आर लिव्हिंग थिंग्स क्लासिफाईड म्हणजे वनस्पती आणि प्राण्यांमध्ये वर्गीकरण का व कोणत्या निकषाच्या आधारे केले जाते. Which are the criteria used for classification of plants and animals? Criteria. आजवर अनेक शास्त्रज्ञांनी वनस्पतीचे व प्राण्याचे स्वतंत्रपणे वर्गीकरण वेगवेगळ्या गुणधर्माचे निकष लावून केलेले आहेत. Different scientists have used different criteria and dependently classified plant and animal. A hierarchy is formed in the classification that starts with the kingdom Animalia and kingdom Plantae. Further groups and subgroups are formed dependently upon the basic similarities and difference. This is called the hierarchy of classification. म्हणजे वर्गीकरणाचा पदानुक्रम असं त्याला म्हटलं. बायनॉमिनल नोमॅनकल्चर बाय कार्ल लियसन म्हणजेच कार्ल लियसनची द्विनाम पद्धती. You can see over here binomial names, international codes of a nomenclature. Binomial nomenclature is used to identify each organism. For example, imagine that there are 4 students with the name of Kiran and Kabir in the classroom. If you are talking about any one of them, how would you ensure that other knows which one of them you are talking about? बरोबर. किरण आणि कबीर नावाची 4 मुलं जर तुमच्या वर्गात असतील तर समोरच्याला कसं कळणार की तुम्ही कुठल्या किरण किंवा कुठल्या कबीरबद्दल बोलताय. हे आपल्याला कळण्यासाठी आपण काय करू जरा विचार करा. काय करणार आपण? हां, बरोबर. वी विल टेल द फुल नेम. फुल नेम म्हणजे त्याचं संपूर्ण नाव
आपण सांगू समोरच्या व्यक्तीला. जर त्याचं संपूर्ण नाव आपण समोरच्या व्यक्तीला सांगितलं तर त्याला समजण्यास आणि आपल्याला एक्सप्लेन करण्यात खूप उपयोगी पडतं. क्लासिफिकेशन खूप इझिली करता येतं त्यांचं. इट इज डिफिकल्ट टू स्टडी अँड रिमेंबर ऑल ऑर्गॅनिझम. सगळे ऑर्गॅनिझम लक्षात ठेवणं खूप कठीण आहे. डायव्हर्स लिव्हिंग वर्ल्ड इज द सेम टाईम. दिस इज वन एक्झाम्पल ऑफ बायनॉमिनल नोमॅनकल्चर. यू कॅन सी ओव्हर हिअर डॉग्स. पण सगळे डॉग्स सेम दिसत नाही आहेत, त्यांच्यामध्ये खूप विविधता आहे, वैविध्य आहे. पण आपण जेव्हा ह्या पिक्चर्सला बघतो त्यावेळेला आपण त्यांना म्हणतो डॉग्स. या रिझनसाठी वी रिक्वायर्ड द क्लासिफिकेशन. हे क्लासिफिकेशन फार इम्पॉर्टंट होतं. बायनॉमिनल नोमॅनकल्चर इज यूज टू आयडेंटिफाय ईच ऑर्गॅनिझम. प्रत्येक ऑर्गॅनिझम हे वेगळं आहे हे दाखवण्यासाठी हे कल्चर होतं. थँक्स फॉर द. त्या प्राण्यांची नावं लिहा की जे सेम स्पीशीज आहेत पण त्यांचा रंग, हाईट सगळे वेगवेगळे आहेत.